व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी खारे शेंगदाणे। त्यासाठी इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे। हे वजनी प्रमाणात अर्धा किलो शेंगदाणे आहे। तर आपण इथे सगळ्यात आधी ना गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 तांब्या मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। हे पाणी आपल्याला चांगलं गरम करायचं आहे। एकदम उकळलं की ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे। आता हे पाणी बघू शकता तुम्ही गरम व्हायला लागलेलं आहे। पहा, आता आपलं शेंगदाण्याचं जे पाणी गरम होतं ना, त्याच्यात आपण 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे आणि हे पाणी उकळलं की ह्याच्यात आपण शेंगदाणे टाकणार आहोत। हे पहा, पाणी छान असं उकळलेलं आहे। आपलं जे आपण मीठ टाकलं होतं ना ते बघू शकता तुम्ही। आता आपण हे उकळलेलं जे पाणी आहे ना, याला छान अशी उकळी फुटलेली आहे, बघू शकता तुम्ही। आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत। पूर्ण अर्धा किलो शेंगदाणे ह्याच्यात टाकायचे आहेत, थोडे थोडे करून। पहा, मी पूर्ण अर्धा किलो शेंगदाणे पाण्यात टाकलेले आहेत। जे उकळलं होतं आपण मीठ टाकून पाणी ते। आता आपण हे ह्याच्यावर झाकणी ठेवायची आहे आणि हे कमीत कमी 20 मिनिटं आपल्याला असेच शेंगदाणे या पाण्यात मुरू द्यायचे आहेत। हे पहा, आता आपले गरम पाण्यात शेंगदाणे भिजवून 20 मिनिटं झालेली आहे। तर आता आपण त्यांना हे पहा अशा प्रकारे निथळत ठेवायचं आहे चाळणीमध्ये। ह्याचं पूर्ण पाणी निघून गेलं की मग आपण ह्याला भाजणार आहोत। हे पहा, सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे। हे पहा, इथे कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी टाकलेलं आहे खडे मीठ। आता आपण खडे मीठ थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि हे खडे मीठ गरम झालं की मग आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत, जे आपण निथळत ठेवले होते ना ते। आणि मीठ गरम झालं की ह्याच्यामध्ये ते शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत। हे पहा, आपले जे शेंगदाणे आहेत ते छानपैकी निथळलेले आहेत। आता मी हे शेंगदाणे त्याच्यामध्ये ॲड करते। आता आपल्याला हे छानपैकी असं भाजून घ्यायचे आहेत। ह्याला मीठ चिकटलं तरीही काळजी करू नका, कारण जेव्हा हे भाजले जातात ना तर हे मीठ आपोआप निघून जातं, म्हणजे खाली राहतं। त्यामुळे अजिबात काळजी करायची गरज नाही। जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ वापरलं तरीही चालेल। आता हे शेंगदाणे ना आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत। हे पहा, सतत मिक्स करत ना हे शेंगदाणे छान असे मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत। हे पहा, आता मीडियम फ्लेमवरती ना आपले शेंगदाणे भाजत आले। आता तुम्ही बघा, मीठ अजिबात चिकटलेलं नाही आहे शेंगदाण्यांनी। मीठ सगळं खाली राहिलं। जसे जसे कोरडे होत जातात ना, मीठ खाली राहतं। आता आपण हे व्यवस्थित अजून 5 मिनिटं भाजणार आहे, मग आपले शेंगदाणे तयार होतील। हे पहा, आता आपले शेंगदाणे छानपैकी भाजून झालेले आहे। आता मी हे थंड पण केलेले आहे। हे अशा प्रकारे हे असं वापरून आपण ह्याच्यातून सगळं मीठ काढून घ्यायचं आहे। हे सगळं मीठ काढल्यानंतर मी तुम्हाला परत दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपले छान असे शेंगदाण्याचं मी पूर्ण मीठ काढून घेतलेले आहे। हे पहा, तुम्ही बघू शकता जवळून किती छान हे भाजून झालेले आहेत, अगदी भट्टीसारखे तयार होतात। हे शेंगदाणे मला मीडियम गॅसवरती भाजण्यासाठी 20 मिनिटं लागलेली आहे। संपूर्ण 20 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे। आता आपल्या घरच्या घरी हे खारे शेंगदाणे तयार आहेत। तर आता आपण एखाद्या काचेच्या बरणीत हे भरून ठेवूया।
तुमच्याकडे जर प्लॅस्टिकचा एअरटाईट कंटेनर असेल तर त्याच्यात ठेवू शकता तुम्ही, पण ते लवकर तुम्हाला शेंगदाणे संपवावे लागतील, कारण प्लास्टिकचा वास लागतो बऱ्याच वेळेस शेंगदाण्यांना. त्यामुळे शक्यतो काचेच्या बरणीचा वापर करा. आणि जर तुमच्याकडे काचेची बरणी नसेल तर तुम्ही स्टीलच्या डब्यात ठेवले तरीही चालतील. स्टीलच्या डब्यात ठेवलं तरीही अजिबात वास येत नाही, चांगले राहतात. आता हे आपल्या अर्धा किलो शेंगदाणे मी तयार केलेले आहेत. आता आपण ओतून बघूया हे संपूर्ण शेंगदाणे. पहा, आपले अर्धा किलो शेंगदाणे इतके बनून तयार झालेले आहेत अगदी 20 मिनिटात. आता मी याचा लुक तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले घरच्या घरी तयार झालेले खारे शेंगदाणे कसे दिसतात ना, टेस्टी टेस्टी, यमी यमी. तर ही खाऱ्या शेंगदाण्यांची रेसिपी तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.